हॅलो फ्रेंड्स, कलोपासकच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते। मित्रांनो, आज आपण ही एक नवीन विण बघणार आहे। पहा, अगदी साधी आणि सोपी विण आहे आणि फक्त 2 ओळींची ही विण आहे। ही तुम्ही लहान मुलांच्या स्वेटरवर घालू शकता किंवा मोठ्यांच्या स्वेटरवर थोडा अर्धा भाग या विणीचा आणि अर्ध्या स्टेप्स वगैरे असं करू शकता। तर वेगवेगळ्या प्रकारे आपण याचा उपयोग करू शकतो। स्वेटरवर किंवा लहान मुलांच्या फ्रॉकवर वगैरे, खूप लहान मुलींच्या फ्रॉकवर खूप सुंदर दिसते। आता ही विण कशी करायची हे आपण बघू। यासाठी आपल्याला समसंख्येत टाके घालायचे। तर समसंख्येत टाके घालायचे असल्यामुळे मी इथे 10 टाके घातलेले आहेत। फक्त 2 ओळींची विण आहे ही। तर पहिल्या ओळीसाठी आपण काय करणार आहे, एक साधा केला, दोरा पुढे घेऊन 2 साधे। तर दोरा पुढे घेतला, 2 साधे केले आणि हा जो दोरा पुढे घेतलेला होता यार्न ओव्हर, तो या 2 साध्यांवरून सुईवरून काढून टाकायचा। पुन्हा पहा, दोरा पुढे घेतला, 2 साधे विणले आणि हा जो दोरा पुढे घेतलेला टाका आहे, लक्षात घ्या, हाच फक्त सुईवरून या 2 टाक्यांवरून सुईच्या खाली घ्यायचा आहे। परत एकदा पहा, दोरा पुढे घेतला, 2 साधे विणले आणि दोरा पुढे घेतलेला जो टाका आहे हा या 2 टाक्यांवरून सुईच्या खाली उतरवला। दिसतंय मित्रांनो? तर या पद्धतीने हा काढून टाकायचा। परत एकदा पहा, दोरा पुढे घेतला, 2 साधे विणले आणि पुढे घेतलेला दोरा या 2 टाक्यांवरून आपण सुईच्या खाली काढला। पुन्हा एकदा पहा, लक्ष देऊन असं सुईच्या खाली काढून घेतला आणि शेवटचा एक साधा केला। ही झाली तुमची पहिली ओळ आणि दुसरी ओळ पूर्ण उलटी करायची आहे। इतकी सोपी विण आहे ही की एकाच ओळीची विण आहे म्हटलं तरी चालेल, कारण मागची ओळ पूर्ण उलटी असल्यामुळे त्याच्यात तुम्हाला काहीही प्रॉब्लेम करावा लागत नाही। फक्त एका ओळीची विण आहे आणि जर तुम्ही हे सरळ सुईवर केले, म्हणजे मागे पुढे, राईट साइड आणि रॉंग साइड, तर या पद्धतीने करायचं। आपण ही ओळ झाली की बघू कशी दिसते आपली विण। आणि हीच पहिली ओळ आणि दुसरी ओळ पुन्हा रिपीट करायची आहे, पुन्हा जिथपर्यंत तुम्हाला लागेल तेवढी। हे असे आडवे दोरे यायला लागले पहा। आता हे जर परत पहिली ओळ करायची असेल तर एक साधा, दोरा पुढे आणि 2 साधे करायचे आणि दोरा पुढे घेतलेला टाका जो आहे हा टाका आपण त्या 2 साधे केले असतात त्यावरून सुईच्या खाली उतरवायचा, अशा पद्धतीने। तर अशा पद्धतीने आपल्याला ही सुंदर विण मिळते। हेच काम जर तुम्ही राऊंड सर्क्युलर नीडलवर करायचं असेल तुम्हाला, ही स्टिच किंवा हा टाका, हे पॅटर्न, तर फक्त काय फरक करायचा की पहिला हा जो साधा केला तो करायचा नाही, कारण हे टाके सगळे जोडलेले असतात गोल। त्यात फक्त दोरा पुढे घ्यायचा, 2 साधे, आणि दोरा पुढे घेतलेला टाका 2 साध्यावरून उचलून सुईच्या खाली घ्यायचा। मला वाटतं ही विण तुम्हाला खूप उपयोगी पडली असेल आणि विशेष म्हणजे ही दोन्ही बाजूनी सुरेख दिसते। उलट्या बाजूनी पहा, ही 1 बाय 1 रिप सारखी दिसते आणि समोर सरळ बाजूनी ही अशी दिसते। एक सुंदर टेक्स्चर विण आहे ही आणि आपल्याला जेंट्स स्वेटरवर विशेषतः खूप सुंदर दिसते। मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका बरं। थँक्यू।